नमस्कार, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. ओली भेळ जी असते की नाही त्याचं नाव मी माकड चिवडा असं ठेवलेलं होतं. आणि चला तर मग ही माकड चिवडा कसं करतात ते पाहूया. तुम्हाला प्रश्न पडला असेल ह्याला माकड चिवडा आम्ही का म्हणायचं, कारण की आम्ही लहान होतो तेव्हा माकडासारख्या ओली भेळ खायची. लेबल असतं, हे चुरमुरे आहेत, त्याच्यानंतर शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घ्यायचे, त्याच्यानंतर इथं कांदा आहे, चिंच गुळाची चटणी आहे आणि इथं कोथिंबीर आहे, शेव आहे, त्याच्यानंतर टमॅटो आहे, चवीनुसार मीठ, चाट मसाला, लाल तिखट आणि लिंबू. चुरमुऱ्यामध्ये सर्वप्रथम टमॅटो घालून घेऊया, त्याच्यानंतर शेंगदाणे. ह्यात काय पहिलं नंतर असं काहीच नाही, आपल्याला कुठलं डिश हाताला, कुठलं काय वस्तू हाताला येईल ते आपण घालू शकतो. कांदा, लाल तिखट, चवीनुसार मीठ, चाट मसाला, त्याच्यानंतर कोथिंबीर. सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. ह्यात काय आपण लास्ट शेवटी असं काहीच करायचं नाही, जो हाताला येईल, जसं हाताला येईल तसं आपण घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण घालणार आहोत माझी इन्ग्रेडियंट्स जी मी घरी बनवलेली आहे. चिंच गुळाची चटणी मी 1 चमचाभर घातलेला आहे आणि लिंबू थोडंसं घालून घेऊया. तुम्हाला जास्तच लिंबू आवडत असेल तर जास्त घाला आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. बालपणाच्या आठवणी ताज्या होतात भेळ म्हणले की. ओली भेळ, ती सुद्धा ओली भेळ म्हणले खूप जीव प्राण असायचा माझा. आणि सगळ्यांनी केलेली मजा काही निराळीच असते, त्यामुळे आमचा प्रत्येक दिवस मस्त आणि मजेत आनंदमय जायचा. आता फायनल टच देऊया, ह्याला शेव घालून घेऊया. झालेलं आहे आपलं. तुम्हाला हवी तेवढी शेव घालू शकता तुम्ही. कशी मस्त आणि छान ओली भेळ तयार झालेली आहे. काही 5 मिनिटामध्येच तयार होते, साहित्य सगळं असलं तर. आता आपण प्लेटिंग करणार त्याची. जर तुम्हाला हवा असेल तर ह्यात थोडंसं कच्चं तेल घालायचं. कच्च्या तेलाने पण याला टेस्ट खूप मस्त येते. मी थोडंसं घालून घेते कच्चं तेल. चला तर मग आपण प्लेटिंग करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये भरपूर शेव घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली ही ओली भेळ किंवा माकड चिवडा कशी वाटली, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.